नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, वालचंद महाविद्यालय सोलापूर। आज आपल्यापुढे सोलापुरातील एक अभूतपूर्व अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, किंबहुना अतिशय त्यागी संयमी अशा प्रकारचे व्यक्तिमत्व, ज्यांनी स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सोलापूरच्या स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व केलं आणि आपल्या त्यागी अशा प्रकारच्या जीवनाने आपल्या सोलापुरातील अनेक तरुणांच्या पुढे स्वातंत्र्य कार्याचा एक आदर्श ठेवला। भाई छन्नूसिंह चंदले असतील, एमडी विभूते असतील, किंवा त्याबरोबर 4 हुतात्म्यांपैकी असणारे शिंदे असतील, कुर्बान हुसेन असतील, असे अनेक कार्यकर्ते आणि नेते आपल्या कार्याने ज्यांनी उभे केले, निर्माण केले, अशा स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर कृ.भी. अंत्रोळीकर म्हणजे कृष्ण भीमराव अंत्रोळीकर यांच्या कार्याची माहिती आपल्यापुढे ठेवण्याकरता मी आज आलेलो आहे। खरं तर सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी या छोट्याशा खेडेगावामध्ये भीमराव आणि भगीरथीबाई यांच्या पोटी 11 डिसेंबर 1897 रोजी डॉक्टर कृष्ण भीमराव अर्थात कृ.भी. अंत्रोळीकर यांचा जन्म झाला आणि सोलापुरामध्ये शिक्षणाकरता त्यांच्या वडिलांनी त्यांना पाठवलं आपटे म्हणून। त्यांचे जे काही स्नेही होते अंत्रोळी गावचेच, परंतु सोलापूरमध्ये राहणारे, त्यांनी डोळे नावाचं हायस्कूल सोलापूरमध्ये सुरू केलं होतं। या डोळे हायस्कूलमध्ये 5वी पर्यंतचं शिक्षण हे अंत्रोळीकरांचं झालं। हेच डोळे हायस्कूल पुढे भविष्यामध्ये हरिभाई देवकरण प्रशाला म्हणून सोलापुरातली जी अतिशय ख्यातनाम अशा प्रकारची शाळा आहे, त्या शाळेच्या रूपाने पुढे आलेली आपल्याला दिसून येते। त्यानंतर कृ.भी. अंत्रोळीकरांना पुढील शिक्षणाकरता म्हणून 5वी नंतर तळेगाव येथे देशभक्त विजापूरकरांनी स्थापन केलेल्या समर्थ विद्यालयामध्ये पाठविण्यात आलं। हे समर्थ विद्यालय म्हणजे राष्ट्रीय शिक्षण देणारी अशा प्रकारची शाळा होती आणि या शाळेमध्ये मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर अंत्रोळीकर हे महाविद्यालयीन शिक्षणाकरता म्हणून फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुण्याला गेले। फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते ज्या वेळेला शिकत होते त्याच वेळेला स्वातंत्र्यवीर सावरकर हे तेथील विद्यार्थी होते आणि सावरकरांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी विद्यार्थ्यांचा एक संघ तेथे काम करत होता। या राष्ट्रवादी विद्यार्थ्यांच्या गटामध्ये अंत्रोळीकर सामील झाले आणि राष्ट्रीय कार्याच्या संबंधाने होणाऱ्या चर्चांमध्ये ते सहभागी व्हायला लागले। कॉलेजमधील आपल्या मित्रांच्या बरोबर पांडव लेण्यात ते गेले आणि पांडव लेण्याच्या ठिकाणी गेलेले असताना सर्व विद्यार्थ्यांनी राष्ट्रनिष्ठेच्या शपथा या तिथे घेतल्या। पांडव लेण्यामध्ये विद्यार्थी दशेमध्ये अंत्रोळीकरांनी घेतलेली जी काही राष्ट्रनिष्ठेची शपथ होती, ही शपथ आयुष्यभर अतिशय निष्ठेने अंत्रोळीकरांनी पार पाडली। त्यानंतर उच्च शिक्षण घेण्यासाठी मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये MBBSच्या शिक्षणासाठी अंत्रोळीकर गेले। खरं तर फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये शिकत असतानाच एक अतिशय तल्लख बुद्धीचा हुशार विद्यार्थी म्हणून त्यांचा नावलौकिक होता। ते शिक्षकांच्या मध्ये, विद्यार्थ्यांच्या मध्ये प्रसिद्ध होते आणि MBBSच्या दुसऱ्या फळीतील किंवा दुसरे जे वर्ष सुरू झालेलं होतं त्याच्यातील ते विद्यार्थी होते आणि तिथे देखील एक अतिशय चांगला विद्यार्थी, गुणी विद्यार्थी म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला। देशामध्ये त्यावेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणावर देशप्रेमाचं भरतं आलेलं होतं। टिळकांची सगळी विचारसरणी, त्यानंतर महात्मा गांधींचा राजकारणामध्ये झालेला प्रवेश आणि गांधींनी इंग्रजांच्या विरोधामध्ये असहकाराची जी काही चळवळ सुरू केलेली होती आणि संपूर्ण देशाला ब्रिटिशांच्या विरुद्ध असहकार पुकारा आणि असहकार पुकारायला सांगितल्यानंतर मग शैक्षणिक बाबतीमध्ये तुम्ही शिक्षण घेत असाल ब्रिटिश शाळांच्या मधून, महाविद्यालयांच्या मधून, तर तुम्ही शाळा सोडा, नोकऱ्या सोडा, अशा प्रकारचं जे काही त्यांनी ध्येय दिलेलं होतं, त्यामुळे या गांधीजींच्या हाकेला ओ देऊन असहकार चळवळीमध्ये सामील होण्यासाठी म्हणून अंत्रोळीकर MBBSच्या शेवटच्या वर्षाला असताना आपलं शिक्षण सोडून राष्ट्रीय चळवळीमध्ये सामील होण्याचा विचार त्यांनी आपल्या कुटुंबियांच्या समोर व्यक्त केला। त्यावेळेला त्यांचे ज्येष्ठ बंधू आणि कुटुंबीय हादरले। त्यांच्या ज्येष्ठ बंधूंनी आणि त्यांच्या ज्येष्ठ बंधूंचे जे काही स्नेही होते,
साहित्य सम्राट न. ची. केळकर या दोघांनी अंत्रोळीकरांना समजावून सांगितलं आणि कृष्ण अंत्रोळीकरांना समजावून सांगितल्यानंतर त्यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं व आपलं MBBSचं शिक्षण पूर्ण केलं. वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर सोलापुरामध्ये येऊन त्यांनी वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. वैद्यकीय व्यवसाय करीत असताना अतिशय चांगला अशा पद्धतीचा वैद्यकीय व्यवसाय त्यांचा चाललेला होता. म्हणजे वैद्यकीय व्यवसाय चांगल्या परीने त्यांनी पुढे चालवला असता तर प्रचंड पैसा त्यांनी मिळवला असता, प्रचंड श्रीमंती त्यांनी प्राप्त केली असती. परंतु त्याही पेक्षा काहीतरी अधिकच त्यांना खुणावत होतं आणि राष्ट्रीय चळवळ, समाजसेवा ही जी काही क्षेत्र होती ही क्षेत्र सातत्याने त्यांना खुणावत होते. सोलापूर हे गिरणगाव आणि या गिरण्यांच्या मधून काम करणाऱ्या कामगारांचा वर्ग भांडवलदारांकडून मोठ्या प्रमाणावर लुबाडला जात होता, त्यांची पिळवणूक होत होती. अशा या कामगारांच्या न्याय हक्कासाठी म्हणून त्यांनी सर्वप्रथम सार्वजनिक जीवनामध्ये जी पहिली शिक्षा भोगली ती त्यासाठी म्हणजे 1927 मध्ये लक्ष्मी विष्णू मिलच्या कामगारांच्यासाठी झालेला जो काही संप होता त्या संपाचं नेतृत्व अंत्रोळीकरांनी केलेलं होतं आणि कृभी अंत्रोळीकरांनी केलेल्या या संपाच्या नेतृत्वामध्ये मिल मालकांशी बोलण्यासाठी म्हणून जेव्हा ते मिलमध्ये गेले त्यावेळेला गिरणीत बेकायदेशीररित्या अंत्रोळीकरांनी प्रवेश केला म्हणून अंत्रोळीकरांना 1 महिन्याची शिक्षा ही ठोठावण्यात आली होती. आणि मग ही शिक्षा 1928 साली जेव्हा त्यांना झाली तेव्हा ही शिक्षा अंत्रोळीकरांच्या आयुष्यातील पहिली शिक्षा होती जी गिरणी कामगारांच्या करता म्हणून त्यांनी भोगलेली होती किंवा सोसलेली होती. 1928 मध्ये सोलापूरची गिरणी कामगार संघटना ही त्यांनी उभी केली. नाम जोशी असतील, भाई बखले असतील यासारखे पक्षातील काम करणारे जे काही लोक होते, जे कामगारांच्यासाठी काम करत होते, यांना सोबतीला घेऊन पहिली गिरणी कामगारांची संघटना ही त्यांनी उभी केली. त्यानंतर रेल्वे कामगारांची संघटना असेल, हातमाग कामगारांची संघटना असेल, टांगावाल्यांची संघटना असेल, अशा अनेक संघटना या त्यांनी उभ्या केल्या आणि या संघटनांचं नेतृत्व हे अंत्रोळीकरांनी केलेलं होतं. 1929च्या सुमारास सोलापूरमध्ये स्थापन झालेल्या जिल्हा युथ लीगचे किंवा संघटनेचे अंत्रोळीकर हे अध्यक्ष होते. त्याबरोबरच महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलेले होते. आणि मग इथे काम करत असतानाच कुर्बान हुसेनांसारखा कार्यकर्ता हा युथ लीगचा कार्यकर्ता होता, शिंद्यांचा सारखा कार्यकर्ता, हुतात्मा शिंद्यांच्या सारखा कार्यकर्ता हा त्यांना लाभला आणि हे दोन्ही कार्यकर्ते हे यावेळेला अंत्रोळीकरांचे कार्यकर्ते म्हणून म्हणा किंवा सोबती म्हणून काम करायला लागलेले होते. 1929 मध्ये सोलापूर महापालिकेची निवडणूक लढवून अंत्रोळीकर हे महापालिकेमध्ये निवडून आले आणि सार्वजनिक कार्याचा लोकप्रतिनिधी म्हणून श्री गणेशा हा त्यांनी केला. एकूणच सविनय कायदेभंगाची चळवळ ज्या वेळेला भारतामध्ये सुरू झालेली होती आणि सविनय कायदेभंगाची हाक ही या देशाला महात्मा गांधींनी ज्या वेळेला दिलेली होती त्यावेळेला सविनय कायदेभंगाच्या या चळवळीमध्ये सोलापूरने प्रचंड मोठा उत्साह सर्व कामगारांनी दाखवला आणि इथे खूप मोठी चळवळ, वीर नरिमन यांना अटक झाल्याच्या नंतर मोठा अशा प्रकारचा मोर्चा आणि मिरवणूक या सोलापूरमधून निघालेली होती. आणि ज्या ठिकाणी मीठ तयार होत नाही त्या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह करणं शक्य नाही. अशा ठिकाणी जंगल सत्याग्रह करावा, जंगल कायदा मोडावा अशा प्रकारची शिकवण गांधीजींनी दिलेली होती. त्यामुळे रूपाभवानी मंदिराच्या बाजूला असलेली जे काही शिंदीचं वन होतं या शिंदीच्या वनातील झाडं तोडण्यासाठी म्हणून काही लोक त्या बाजूला गेले. आता या काळामध्ये रामकृष्ण जाजू असतील, कमलाकर सुमंत असतील, हे जे काही काँग्रेसचे जुने नेते होते त्यांच्या सोबतीने काँग्रेसला लोकप्रिय करून तरुणांचा काँग्रेसमध्ये गट निर्माण करण्याचं काम अंत्रोळीकरांनी केलेलं होतं. आणि या सगळ्या घटनेमध्ये मग शंकर शिवदारे सारखा पहिला हुतात्मा तिथे होणं आणि त्यानंतर सोलापूरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेली अतिशय
अशा प्रकारच्या घटना, प्रचंड पोलिसांनी गोळीबार करून निरपराध लोकांना मारलेलं होतं, संतप्त झालेल्या लोकांनी पोलीस चौकी जाळलेली होती, कोर्ट जाळलेलं होतं. आणि मग जवळजवळ 3.5 दिवस सोलापूरने देश स्वतंत्र होण्याच्या आधी हे स्वातंत्र्य उपभोगलेलं होतं. त्याबद्दल रामभाऊ राजवाड्यांपासून, कवी कुंज विहारींपासून, तुळशीदास जाधवांच्या पासून अनेक नेत्यांना अटक करण्यात आली. 4 जण या सगळ्या घटनांना जबाबदार धरण्यात आले आणि या चौघांना फाशीची शिक्षा देण्यात आली. सोलापूरमध्ये लष्करी कायदा, मार्शल लॉ पुकारण्यात आलेला होता. परंतु या सगळ्या कालखंडामध्ये अंत्रोळीकर हे भूमिगत झालेले होते. भूमिगत झालेले अंत्रोळीकर ज्या वेळेला लष्करी कायदा सोलापूरचा उठविण्यात आला त्यावेळेला कोर्टामध्ये हजर झाले. खरं तर त्यांचा कुठल्याही या सगळ्या हिंसात्मक घटनांच्या मध्ये सहभाग नव्हता. परंतु कलेक्टर नाईट यांना, अंत्रोळीकरांना कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या खटल्यांच्या मध्ये अडकवायचं होतं. सळई मारुतीच्या प्रकरणामध्ये अडकविण्याचा केलेला प्रयत्न अपयशी ठरला, तर त्यांनी जळीत कोर्टाच्या प्रकरणामध्ये त्यांना अडकवलं आणि अडकवून त्यांना या सगळ्या प्रकरणाबद्दल 14 वर्षाची शिक्षा सक्त मजुरीची ही झालेली होती. खरं तर या 4 तरुणांना फाशीची शिक्षा होणार हे निश्चित झालेले होतं. त्याच वेळेला अंत्रोळीकरांना देखील फाशीची शिक्षा होणार अशी बातमी सगळीकडे पसरलेली होती, सगळीकडे कुजबूज चालू होती. त्यामुळे इंदिराबाई या अंत्रोळीकरांच्या ज्या सौभाग्यवती होत्या त्या असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, प्रचंड अस्वस्थ होते या कालखंडामध्ये. आणि हे सगळं जेव्हा आपण बघतो तेव्हा देशासाठी प्रचंड मोठा त्याग करणारा हा स्वातंत्र्य सेनानी आहे, या गोष्टीची जाणीव आपल्याला होते. ते भूमिगत असताना त्यांची शेती, त्यांचं घर, सर्व काही जप्त करण्यात आलेलं होतं. परंतु जेव्हा कोर्टामध्ये त्यांना उभं करण्यात आलं आणि त्यांच्यावर आरोप लावून तो सिद्ध करण्याचा प्रयत्न केला गेला त्यावेळेला अंत्रोळीकरांनी सांगितलं की यापूर्वी अनेकदा मला शिक्षा झालेली आहे, परंतु त्या शिक्षेच्या विरोधामध्ये कधीही मी दाद मागितली नाही. परंतु मी गांधीजींचा सच्चा अनुयायी आहे आणि गांधीजींचा सच्चा अनुयायी असल्या कारणाने, काँग्रेसचा नेता असल्या कारणामुळे मी या कोर्टाच्या जळीत प्रकरणामध्ये कोठेही सहभागी नाही. कारण गांधीजींचा सच्चा अनुयायी असल्या कारणामुळे अहिंसक मार्गाने कामगिरी करण्यावर, अहिंसक मार्गाने कार्य करण्यावर माझा विश्वास आहे. आणि या कारणामुळे या गोष्टी ज्या आहेत या माझ्यावर लादलेल्या आहेत आणि हा आरोप मी नाकारतो असं त्यांनी सांगितलेलं. कारण गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे की सरकारच्या विरोधामध्ये आपण ज्या वेळेला सत्याग्रह करतो, कायदेभंग करतो, असहकार करतो, त्यावेळेला सरकारचा कायदा आपण मोडत असतो आणि तो कायदा मोडल्याबद्दल जेव्हा आपल्याला शिक्षा होते तेव्हा ती शिक्षा आपण उपभोगली पाहिजे. त्या शिक्षेच्या विरोधामध्ये आपण कुठल्याही प्रकारची आपल्या बाजू न मांडता आपण केलेल्या कृत्याची शिक्षा आपण भोगावी. परंतु जी गोष्ट मी केलेलीच नाही त्याबद्दल मी शिक्षा का भोगावी, म्हणून या वेळेला आपली बाजू अंत्रोळीकरांनी मांडलेली आपल्याला दिसून येते. परंतु गांधीजी आणि लॉर्ड आयर्विन यांच्यामध्ये जो काही करार झाला या करारानुसार अनेक चळवळीमधील नेत्यांना सोडून देण्यात आलं आणि त्यामध्ये क्रूभी अंत्रोळीकरांची ही सुटका झाली. आणि खरं तर इंदिराबाईंचं कुंकू बळकट म्हणूनच क्रूभी अंत्रोळीकर या सगळ्या आरोपातून सही सलामत सुटू शकले. 1932 मध्ये डॉक्टरांना 4 महिने स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. त्याबरोबरच 1935चा जो काही कायदा भारतामध्ये आला आणि या 35च्या कायद्यानुसार 1937 मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा त्या निवडणुकांमध्ये डॉक्टर अंत्रोळीकर हे काँग्रेसच्या वतीने मुंबई विधानसभेच्या निवडणुकीकरता म्हणून विधिमंडळाच्या निवडणुकीकरता उभे राहिले. त्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये सोलापुरातील हिंदू महासभेचे एक अतिशय मोठे नेते रामभाऊ राजवाडे, कर्मयोगी नावाचं दैनिक ते चालवत होते, त्या दैनिकाचे संपादक होते आणि या कर्मयोगीच्या माध्यमातून त्यांनी मार्शल लॉच्या कालखंडामध्ये सरकारच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर लिखाण केलेलं होतं. त्यांनाही शिक्षा झालेली होती, त्यांचा छापखानाही जप्त करण्यात आलेला होता. असे रामभाऊ राजवाडे हे या वेळेला निवडणुकीला उभे होते आणि
आंत्रोळीकरांनी रामभाऊ राजवाड्यांचा पराभव करून मुंबई विधिमंडळावर निवडून येण्याची किमया ही साध्य करून दाखवलेली. खरं तर आंत्रोळीकर हे अतिशय निस्वार्थ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आणि अतिशय निस्वार्थ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असल्या कारणामुळे आंत्रोळीकरांनी कधीही कुठल्याही पदाची अपेक्षा ठेवली नाही. अत्यंत निस्वार्थ भूमिकेने भावनेने राष्ट्रीय चळवळीमध्ये त्यांनी काम केलं. कुठलंही पद आपल्याला मिळावं असं त्यांनी अपेक्षा ठेवली नाही. ज्यावेळेला मुंबई विधिमंडळामध्ये ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर काँग्रेसच्या या मंत्रिमंडळामध्ये कुणाला आरोग्यमंत्री करायचं हा प्रश्न ज्यावेळेला निर्माण झाला त्यावेळेला आंत्रोळीकरांचं नाव हे प्राधान्यक्रमाने चर्चिलं गेलेलं होतं की डॉक्टर कृभी आंत्रोळीकरांना आरोग्यमंत्री करावं. परंतु मुंबईचे काँग्रेसचे नेते डॉक्टर डी गिल्डर म्हणून होते आणि हे डॉक्टर डी गिल्डर यांचं नाव देखील चर्चेमध्ये होतं आणि मुख्यमंत्र्याच्या पुढे मोठा प्रश्न यक्ष प्रश्न होता की कोणाला आरोग्यमंत्री करायचं. कारण कृभी आंत्रोळीकरांनी मार्शल लॉच्या कालखंडामध्ये केलेला त्याग, या देशातील एका मोठ्या चळवळीचं केलेलं नेतृत्व, या सगळ्या गोष्टीमुळे आंत्रोळीकर देशभर प्रसिद्ध झालेले होते. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आंत्रोळीकरांना जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःच हा वाद मिटविला आणि त्यांनी सांगितलं की माझ्यामुळे पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नको, तर मला हे आरोग्यमंत्रीपद न देता आपण गिल्डरांना आरोग्यमंत्री करावं. मुख्यमंत्र्यांसह सगळेच जण अवाक झाले की अरे, एक मंत्रीपद मिळत असताना एक मनुष्य स्वतः होऊन पक्ष ज्या पद्धतीचं ज्या प्रकारचं काम सांगेल त्या प्रकारचं काम करायला मी तयार आहे, मला कुठलंही पद नको म्हणतो आहे. ही जी काही निस्वार्थ भावना आहे, ही भावना जर आपण बघितली तर ती इतर कोणामध्येही सहजी आपल्याला आढळणारी नाही. आणि मग आपण पाहतो की इतकंच नाही तर स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये देखील 2 वेळेला खासदारकी नाकारून कार्यकर्ता म्हणून काम करायला आपण तयार आहोत अशा प्रकारची भूमिका घेणारे आंत्रोळीकर हे एक महान देशभक्त होते, स्वातंत्र्य सैनिक होते. मुंबई विधिमंडळावर निवडून आल्यानंतर डॉक्टरांची विधिमंडळ काँग्रेसच्या मुख्य प्रतोदपदी निवड झालेली होती. 1939 साली युद्धविरोधी पत्रके वाटली म्हणून सत्याग्रह केल्याबद्दल 1.5 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ही आंत्रोळीकरांना भोगावी लागलेली होती. 1942च्या चले जावच्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांनाही इतर काँग्रेसच्या नेत्यांप्रमाणे अटक करण्यात आली आणि जून 1945 मध्ये त्यांची सुटका झाली. 3-3.5 वर्ष जवळजवळ ते कैदेमध्ये होते आणि कायम कामगारांच्या प्रश्नावर सजग असणारे, कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी तत्पर असणारे भाई बकले असतील, नाम जोशी यांच्याबरोबर कामगार चळवळीमध्ये येऊन कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी संघटना उभारणारे कृभी आंत्रोळीकर ज्या वेळेला सोलापूरमध्ये मुंबईहून आलेली कम्युनिस्ट विचारांची जी काही नेते मंडळी होती, श्रीनिवास सरदेसाई असतील, कराडकर असतील, जी.डी. साने असतील, मीनाक्षी साने असतील, हे ज्या वेळेला सोलापूरमध्ये आले आणि सोलापूरमध्ये येऊन कामगारांची लढाऊ अशा प्रकारची संघटना, लाल बावटा संघटना त्यांनी उभी केली, तेव्हा ती संघटना उभी करत असताना देखील कामगार विश्वामध्ये त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी अशी संघटना असायला पाहिजे ही भूमिका आंत्रोळीकरांची होती आणि या संघटनेच्या स्थापनेमध्ये देखील आंत्रोळीकर होते. परंतु द्वितीय महायुद्ध जेव्हा सुरू झालं त्यावेळेला द्वितीय महायुद्ध सुरू झाल्यानंतर रशियाने या युद्धामध्ये ज्या वेळेला ब्रिटिशांच्या बाजूने प्रवेश केला त्यावेळेला ब्रिटिशांचा विरोध करणारी कम्युनिस्ट मंडळी ज्या वेळेला हे राष्ट्रीय युद्ध आहे म्हणायला लागली आणि सरकारची बाजू घ्यायला लागली त्यावेळेला काँग्रेस आणि कम्युनिस्ट यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाद निर्माण झाला आणि काँग्रेसच्या विचारांची संघटना ही निर्माण झाली पाहिजे, उभी राहिली पाहिजे म्हणून तिरंगा गिरणी कामगार संघटनेसारखी संघटना उभा करणं असेल किंवा नंतर जक्कल, काडादी यांना घेऊन आंत्रोळीकरांनी राष्ट्रीय गिरणी कामगार संघ जो आहे तो राष्ट्रीय गिरणी कामगार संघ 1946 मध्ये आंत्रोळीकरांच्या पुढाकाराने
निर्माण झाला आणि राष्ट्रीय विचारांची, काँग्रेसच्या विचारांची कामगार संघटना ही सोलापूरमध्ये स्थापन झाली. म्हणजे कामगारांच्या प्रश्नावर सातत्याने अंत्रोळीकर उभे राहिले, त्यांचे लढे त्यांनी लढवले असं आपल्याला दिसून येतं. 1946 मध्ये विधिमंडळाच्या निवडणुकीस ते दुसऱ्यांदा उभे राहिले आणि दुसऱ्यांदा उभे राहून त्यांनी पुन्हा एकदा विधिमंडळाची ही निवडणूक मोठ्या मताने जिंकली आणि मुंबई विधिमंडळावर ते दुसऱ्यांदा निवडून गेले. मुंबई राज्याचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांनी राज्यातील गुन्हेगार म्हणून ब्रिटिशांनी ज्यांच्या माथ्यावर शिक्का मारलेला गुन्हेगार जमाती म्हणून अनेक जमातींना त्या गटामध्ये टाकून तारेच्या कुंपणामध्ये त्यांना बंदिस्त करून ठेवलेलं होतं. अशा गुन्हेगार मानले गेलेल्या जमातींच्या साठी म्हणून, या जमातींच्या पुनर्वसनासाठी, या जमातीच्या कल्याणासाठी म्हणून एक समिती स्थापन केली आणि या समितीचं अध्यक्षपद डॉक्टर अंत्रोळीकरांना देण्यात आलेलं होतं. आणि डॉक्टर अंत्रोळीकरांनी अतिशय मानवतावादी भावनेतून या समितीचं काम केलं आणि या समितीचा जो काही अहवाल सरकारला दिला, या अहवालामुळे निश्चितच मोठ्या प्रमाणावर या गुन्हेगार मानलेल्या जमातीच्या मुक्ततेसाठी, त्यांच्या विकासासाठी मोठी भूमिका ही अंत्रोळीकरांनी निभावलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामधूनच इथे आश्रमशाळांच्या उभारण्या झाल्या. सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणी अशा आश्रमशाळा भीमराव जाधव गुरुजी असतील, इतर 2 कार्यकर्ते होते, त्यांनी निर्माण केल्या. या पाठीमागे अंत्रोळीकरांची असणारी भूमिका, दूरदृष्टी ही असलेली आपल्याला दिसून येते. दुर्दैवाने 1952च्या निवडणुकीमध्ये ते लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाने खूप मोठ्या प्रमाणावर त्या काळामध्ये एक मोठी लहर म्हणू आपण ज्याला, ती निर्माण केलेली होती आणि त्यामध्ये शेकापचे शंकरराव मोरे हे अंत्रोळीकरांच्या विरोधामध्ये निवडून आले आणि त्यानंतर देखील, त्या पराभवानंतर देखील अंत्रोळीकर सातत्याने समाजकार्यामध्ये पुढे राहिले. डॉक्टर अंत्रोळीकर हे महात्मा गांधींचे निष्ठावान अनुयायी होते आणि त्यामुळे गांधीजींनी दिलेली नित्य चरखा चालविण्याची जी काही शिकवणूक आहे त्यानुसार दररोज ते चरखा चालवत असत. 1969 साली ज्यावेळेला काँग्रेस दुभंगली आणि काँग्रेस फुटल्यानंतर त्यांनी इंदिरा गांधींचं जे काही धोरण आहे, त्यांची जी काही कार्यपद्धती आहे, ही कार्यपद्धती आपणास मान्य नाही म्हणून नव्या काँग्रेस पक्षामध्ये ते सामील झाले. त्या पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष देखील होते. 1975 मध्ये देशात जाहीर झालेल्या आणीबाणीस त्यांनी विरोध केला आणि आणीबाणीस विरोध केल्यानंतर त्यांना कैद झाली आणि 6 महिन्याचा तुरुंगवास हा त्यांनी उपभोगला. ज्यावेळेला 6 महिन्याचा तुरुंगवास अंत्रोळीकरांना झाला त्यावेळेला डॉक्टरांचं वय हे जवळजवळ 89 वर्षांचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे इतकं वय असणारा आणि इतकं वय असून 79 त्यांचं वय होतं, इतकं वय असणारा हा नेता मोठ्या प्रमाणावर अजूनही जनतेच्या प्रश्नावर लढताना आपल्याला पाहायला मिळतं. 1977 मध्ये जनता पक्षाची ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेला मोरारजी देसाईंच्या सोबत ते गेले आणि मोरारजी देसाईंच्या सोबत जाऊन जनता पक्षामध्ये प्रवेश करून जनता पक्षाचे जिल्हाध्यक्षही ते झालेले होते. मोरारजींचं सरकार ज्यावेळेला सत्तेवर आलं त्यावेळेला त्यांना एका राज्याचं राज्यपाल करावं अशी भावना जेव्हा देसाईंनी व्यक्त केलेली होती त्यावेळेला आता मी निवृत्तीला आलेलो आहे, हे माझं काम नाही म्हणून तेही टाळणारे अंत्रोळीकर हे किती मोठे नेते होते, निस्वार्थ भावनेने काम करणारे नेते होते हे आपल्या लक्षात येईल. आपल्या मुलाला ज्या वेळेला केलेल्या आंदोलनाबद्दल अटक झालेली होती तेव्हा त्याची सुटका व्हावी म्हणून सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले नव्हते किंवा आपल्या मुलाला त्याच्या कंपनीमध्ये त्याला हवा असलेला जो जॉब आहे तो मिळावा म्हणून यशवंतरावांच्याकडे त्यांनी शब्द टाकावा म्हणून प्रयत्नही त्यांनी केला नाही. किंबहुना यशवंतराव
ते करणार होते, तर यशवंतरावांना सांगून त्यांनी आपण तसं करू नये, त्याला त्याच्या स्वतःच्या हिमतीवर ते पद प्राप्त करू द्यावं असे सांगणारे अंत्रोळीकर हे एक विलक्षण अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणूनच आपण पाहतो की अंत्रोळीकर हे सातत्याने आयुष्यभर वेगवेगळ्या चळवळींच्या मध्ये सामील होत राहिले. सोलापूरमध्ये मेडिकल असोसिएशनच्या मार्फत मेडिकल कॉलेज निघावं म्हणून जो काही प्रयत्न झाला त्या प्रयत्नामध्येही ते सामील झाले आणि अंत्रोळीकरांचा सोलापूरमध्ये मेडिकल कॉलेज सुरू होण्यामध्ये मोठा वाटा होता, त्यांचा सक्रिय सहभाग होता असं आपल्याला दिसून येतं. अंत्रोळीकर यांना संस्कृत आणि इंग्रजीचं अतिशय उत्तम अशा प्रकारचं ज्ञान होतं आणि म्हणून संस्कृत भाषा ही विद्यार्थ्यांनी शिकली पाहिजे यासाठी इंग्रजी असेल संस्कृताचं शिक्षण जे आहे ते मोफत विद्यार्थ्यांना ते देत असत. दररोज पहाटे 4 वाजता उठावं, पहाटे 4 वाजता उठून फिरून यावं, स्नान झाल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन बसावं आणि घेऊन बसून संस्कृतामधलं शिक्षण त्यांना द्यावं आणि मग संस्कृतातील कालिदासांपासून अनेक कवी असतील, साहित्यिक असतील, त्यांचं साहित्य तरुण मुलांच्या पुढे उलगडून दाखवावं. हे काम अतिशय निष्ठेने त्यांनी केले आणि हे सर्व करत असताना त्यांच्या ठिकाणी असणारी शिक्षण घेण्याची, काम करण्याची ही जी काही भावना आहे ही भावना अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्या वेळेला अंत्रोळीकर आयुष्याच्या शेवटच्या आजारपणामध्ये अंथरुणाला खिळून होते आणि अंथरुणाला खिळून असताना महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री जयवंतराव टिळक हे त्यांना भेटायला आलेले होते आणि जयवंतराव टिळक त्यांना भेटायला आल्यानंतर जयवंतराव त्यांना असं म्हणाले की तुमची सगळी मुलं मार्गी लागली, कुटुंब स्थिरस्थावर झालेलं आहे, सगळे मार्गी लागलेले आहेत, आता काही इच्छा नसावी, काही इच्छा आहे का अजून तुमची, असं ज्या वेळेला जयवंतराव क्रुभी अंत्रोळीकरांना म्हणतात त्यावेळेला क्रुभी अंत्रोळीकर असं म्हणतात की जुनी गिरणी बंद पडली, त्या जुन्या गिरणीच्या कामगारांचा प्रॉव्हिडंट फंड अजून त्या कामगारांना मिळालेला नाही. माझी एवढीच इच्छा आहे की तुम्हाला त्यांच्यासाठी काही करता येत असेल, त्यांचा प्रॉव्हिडंट फंड त्यांना मिळावा म्हणून काही त्यांच्यासाठी करणं शक्य असेल तर आपण करावं, एवढीच माझी शेवटची इच्छा आहे. म्हणजे कामगारांच्या बाबतीमध्ये, त्यांचे प्रश्न सोडविण्याच्या बाबतीमध्ये आपण अंथरुणावर खिळलेलं असताना, अंतिम घटका मोजत असताना देखील कामगारांचाच विचार, श्रमिकांचाच विचार, गोरगरिबांचाच विचार हा त्यांच्या मनामध्ये होता. खरं तर सोलापूरमध्ये त्यांच्या घरी महाराष्ट्र आणि देशभरातील अनेक दिग्गज मंडळी येऊन गेली, त्यांच्या घरी राहिली. अनेक खेडोपाड्यातील मुलं त्यांच्या घरी राहत असत. नकलाकार पत्की हे ते सुद्धा त्यांच्या घरी राहत होते आणि अनेकांसाठी म्हणून ते आश्रयस्थान होतं. इतकंच नाही तर आपले प्रश्न सोडविण्यासाठी सगळे त्यांना प्रेमाने भाऊ काका म्हणत असत. म्हणजे महाराष्ट्राला डॉक्टर अंत्रोळीकर किंवा क्रुभी अंत्रोळीकर म्हणून ते परिचित असले तर त्यांच्या कुटुंबियांमध्ये, त्यांच्या नातलगांमध्ये, जवळच्या माणसांमध्ये भाऊ काका म्हणून अंत्रोळीकर प्रसिद्ध होते. आणि हे भाऊ काका सगळ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असत. त्यांच्या घरी आलेला व्यक्ती रिक्त हाताने कधी विन्मुख झाला नाही किंवा परत गेला नाही. डॉक्टरकी करत असताना त्यांनी रात्री अपरात्री कोणीही येऊन त्यांना बोलवावं तर लगेच निघाले आणि तपासायला तयार. त्यांच्याकडे येणारे बहुतांशी जे रुग्ण असत ते गोरगरीब असत, पैसे देणेही अनेकांना जमत नसे, अशा लोकांकडून कधी पैसेही डॉक्टर घेत नसत. म्हणजे अतिशय निस्वार्थ भावनेने आपला डॉक्टरी पेशा सुद्धा त्यांनी केला. खरं तर मिरत कट हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील आणि कम्युनिस्ट चळवळीतील एक अतिशय गाजलेला अशा प्रकारचा खटला आहे. तर या मिरत कटाची पहिली बैठक ही अंत्रोळीकरांच्या घरी झालेली होती आणि ब्रिटिश कम्युनिस्ट पक्षाचे त्यावेळेला संसदेचे सदस्य असलेले आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये देखील ज्यांनी मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन करण्यापर्यंत ज्यांचा पाठिंबा भारतीयांना मिळत राहिला ब्रिटिश पार्लमेंटमध्ये, चार्लस ब्रॅडलॉ हे एक मोठे कम्युनिस्ट नेते ब्रिटनमधील, तर ते गुप्तपणे सोलापूरला आलेले होते आणि सोलापूरला येऊन ही मिरत कटाची जी काही घटना होती ती घटना घडण्याच्या पूर्वी पहिली बैठक जी आहे ती अंत्रोळीकरांच्या घरी झालेली होती. हे अतिशय महत्वपूर्ण अशा प्रकारची गोष्ट आहे.
डॉक्टरांनी कधीही पॅरोल मागितला नाही. त्यांची आई खूप आजारी असताना देखील तुरुंगातून पॅरोलवर आपली सुटका करावी म्हणून कधी मागणी केली नाही. डॉक्टरांनी जातीयवादाला आपल्या जीवनामध्ये थारा दिला नाही. जातीयवादाच्या विरोधामध्ये बंड करणारे डॉक्टर क्रू भी अंत्रोळीकर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आपल्या गळ्यातील जानवं काढून तोडून टाकतात. ही एक विलक्षण अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि जे त्यावेळेला सहभोजनाचे कार्यक्रम होत होते, आचार्य आत्रे वगैरेंनी जो सोलापुरामध्ये एक मोठा सहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्या सहभोजनाच्या कार्यक्रमामध्ये देखील अंत्रोळीकर मोठ्या उत्साहाने सामील झालेले होते. डॉक्टर अंत्रोळीकर महाराष्ट्र काँग्रेसचे अनेक वर्ष चिटणीस होते. अखिल भारतीय काँग्रेसचे ते सदस्य होते. संयुक्त महाराष्ट्र समितीचे उपाध्यक्ष म्हणून देखील संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांनी काम केलेले होते. अंत्रोळीकरांनी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून शैक्षणिक संस्थाही सुरू केलेली होती. एक दलित विद्यार्थी, हरिजन विद्यार्थी ज्यावेळेला त्यांच्याकडे आलेला होता, तेव्हा अस्पृश्य विद्यार्थ्याने त्यांच्याकडे राहण्याची माझी सोय होत नाही, त्यामुळे माझं शिक्षण अडलेलं आहे हे सांगितल्यानंतर सोलापूरमध्ये अस्पृश्य विद्यार्थ्यांच्या करून दलित विद्यार्थ्यांच्या करता म्हणून त्यांनी वसतिगृह स्थापन केलेलं होतं. या वसतिगृहातील मुलांना अनेक वेळेला अन्न कमी पडत असते, त्यावेळेला ते आपल्या घरातील अन्नधान्य त्या वसतिगृहामध्ये पोच करत असत. त्यांनी सुरू केलेल्या शाळेतील शिक्षकांना पगार नाही, पैसा नाही म्हटल्यानंतर आपल्या पत्नीच्या हातातील बांगड्या देखील विकायला त्यांनी मागं पुढं पाहिलं नाही. स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांचा मोठा सन्मान ज्यावेळेला झाला आणि स्वातंत्र्य सैनिकाचं मानधन जेव्हा सुरू झालं त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला हे मानधन घ्यायला नकार दिला, परंतु नंतर मानधन स्वीकारलं त्यावेळेला आपल्या कुटुंबियांना त्यांनी सांगितलं की या मानधनातील एकही रुपया मी कुटुंबासाठी अथवा माझ्या स्वतःसाठी खर्च करणार नाही. म्हणून स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांची जी काही कुटुंब होती, जी आर्थिक दुरावस्थेमध्ये राहिलेली होती, जी अतिशय अडचणीत आर्थिक स्थितीमध्ये असलेली माणसं होती, गरजू माणसं होती, यांच्याकरता म्हणून आपल्या या मानधनाचा वापर अखेरपर्यंत अंत्रोळीकरांनी केलेला दिसून येतो. असं हे एक सोलापूरमधील बहुआयामी बहुढंगी अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. आणि सोलापूरमध्ये स्वातंत्र्य चळवळीच्या कालखंडामध्ये विलक्षण त्याग करून जवळजवळ 12-13 वर्षाहून अधिक काळ ज्यांनी तुरुंगवासामध्ये घालविला आणि तुरुंगवासामध्ये हा कालखंड घालवून त्यांनी या सोलापूरला एक मोठा नावलौकिक प्राप्त करून दिला. एक तरुणांची मोठी स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या, काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या तरुणांची एक मोठी फळी ज्यांनी उभी केली असे डॉक्टर क्रू भी अंत्रोळीकर, कृष्ण भीमराव अंत्रोळीकर यांचा देहांत 30 नोव्हेंबर 1980 रोजी सोलापूर येथील इंदिरा नर्सिंग होममध्ये वयाच्या 83व्या वर्षी झाला. असे अनेक स्वातंत्र्य चळवळीमध्ये सामील झालेली अतिशय त्यागी अशा प्रकारची व्यक्तिमत्व देशभरामध्ये सर्वत्र निर्माण झाली. आणि म्हणूनच काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस संघटना असेल, स्वातंत्र्य चळवळ असेल, ही वाढीस लागू शकली. आणि सोलापूरमध्ये देखील अशी व्यक्तिमत्व होती आणि म्हणूनच सोलापूर हे एक वेगळ्या अर्थाने घडू शकलं असं आपल्याला आढळून येतं. अशा या व्यक्तिमत्वाला आज त्यांच्या जयंतीच्या दिनी विनम्र अभिवादन करतो. आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले आभार मानतो. इतरांपर्यंत देखील आपण हा व्हिडिओ पोहोचवावा. आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं तर सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.